व्हॉइस न्यूज प्रवास सत्याचा। कोरोनाचा विषाणू हा संपर्कातून पसरत आहे। या विषाणूंच्या संसर्गाची साखळी तोडायची असेल तर आपल्याला 100% लॉकडाऊन करावे लागणार आहे। या संदर्भात जिल्हाधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा झाली असून पुढील 3 दिवस संगमनेरमध्ये 100% लॉकडाऊन असणार आहे। या काळात स्थानिक नागरिकांच्या सहकार्यांची अपेक्षा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि प्रशासनाने व्यक्त केली आहे। या कालावधीत अत्यावश्यक सेवा संदर्भाने प्रशासनाने आवश्यक ती सर्व खबरदारी घेतली आहे, त्यामुळे त्या बाबतीत जनतेने गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही। या परिस्थितीवर मात करण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर व प्रशासनाला आवश्यक त्या सेवा सुविधा आणि साधने शासन स्तरावरून उपलब्ध करून दिले जातील। तर कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाची साखळी तोडायची असेल तर लॉकडाऊन 100% यशस्वी करणे हाच एकमात्र रामबाण उपाय असल्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय। कोरोनाचं संकट किती गंभीर आहे हे आपण सर्वांना माहिती आहे। आज संगमनेर शहरामध्ये 2 रुग्ण पॉझिटिव्ह आढळले ही आपणा सर्वांसाठी एक धोक्याची घंटा आहे। माझी जिल्हा प्रशासनाबरोबर चर्चा झाली आहे आणि त्या चर्चेनंतर आपल्याला संगमनेर शहरामध्ये 100% लॉकडाऊन पाळावे लागणार आहे। 3 दिवसाकरता हे लॉकडाऊन चालणार आहे, त्याचं पूर्णपणे पालन करणं अत्यंत आवश्यक आहे। प्रशासन ज्या ज्या सूचना देतील त्याचं पालन आवश्यक आहे। शेवटी आपण हे करतो आहोत हे आपले स्वतःकरता करतो आहोत, आपल्या कुटुंबाकरता करतो आहोत, आपल्या समाजाकरता करतो आहोत, हे विसरून चालणार नाही। प्रतिनिधी गणेश खेमनर, OAS न्यूज, संगमनेर।